श्री ज्ञानेशो भगवान विष्णु निवृत्तिर भगवान हरहा सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कलाः जयांची किलिया स्मरण होय सकल विद्यांची अधिकरण तीची वंदो श्रीचरण श्रीगुरुंची ती नमस्कारोणी आता ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी ब्रह्मानंदम परम सुखदम केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यं एकं नित्यं मलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि मनोजवं मारुततुल्य वेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूतं मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये विठल देवाची द्वारी उभा क्षण भरी तिने मुक्तिचारी साधिल्या हरी मुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी आसोनी संसारी जिव्हे वेगू करी वेद शास्त्र उभारी बाह्या सदा ज्ञान देव म्हणे व्यासाची खुना द्वारके चाराणा पांडवा घरी हरी मुखी म्हणा पुण्याची गणना कोण करी प्रस्तुत निरूपणासाठी निवडलेला असणारा हा अभंग एक छोटासा असणारा ग्रंथ 27 अभंगाचा ज्ञानोबारायांनी उत्तर काळामध्ये असणारा शेवट 27 अभंगाचा असणारा एक गाथा एक वाङ्मय असणारा जगाला असणारा दिलं ज्ञानेश्वरी चांगदेव 65 अमृत अनुभव अभंग गाथा जे असणारे जे दिले ज्ञानोबारायांनी त्याचे अधिकारी असणारे वेगवेगळे असणारे अमृत अनुभवाचा अधिकारी सर्वसामान्य असणारा माणूस नाही अमृत अनुभव की अनुभव अमृत असणार म्हणतो सर्वसामान्य तर तुम्ही आम्ही असणार त्याचा अधिकारी नाही चांगदेव 65 उभ्याचा ग्रंथ आहे तो ते केवळ योग्यासाठी असणारा तो आपल्याला असणारा कळणार नाही त्याचं 65 चिंतन आपल्याला करता येणार नाही आपण अधिकारी नाही ते असणारे 65 अमृत अनुभव असणारा कळेल नाही असं नाही पण लवकर कळणार नाही ज्ञानोबारायची असणारी अभंग गाथा आहे हे अभंग गाथा ते ज्ञानी यांच्या रूपाने लिहिलेली आहे त्याच्यामध्ये असणारा ज्ञान दडलेलं आहे मग तो गाथा सोडवण्यासाठी
याचा माथावी ज्ञानी लागतो, ज्ञानातून तो गाथा सोडायचा असता. मग हे असणारे दोन्ही तिन्ही चारी असणारे ग्रंथ आहेत, सर्वसामान्य जीवासाठी असणार काय आहे? सर्वसामान्य जीवासाठी असणारे ज्ञानोबरायांनी हा 27 अभंगाचा शेवट समाधीला जायच्या अगोदर दिलेला ग्रंथ असता, उत्तर ग्रंथ म्हणतात त्याला, तो हरिपाठ आहे. हरीचं पठन करणं, हरिपाठ याचा अर्थ हरीचं पठन करणं, हरीचं नामचिंतन करणं. हो, याचं चिंतन असणार या हरिपाठाच्या असणारी या अभंगामध्ये आहे. वारकरी संप्रदायाचा हा ही संध्या आहे. तसं ब्राह्मणाची संध्या असते, त्रिकाळ संध्या जो करतो त्यांना भट्ट म्हणतात, भट्टाचार्य म्हणतात त्यांना. डबल ट ला ट, भट्ट. रामेश्वर भट्ट होते, भट नव्हते. भट म्हणजे फक्त सत्यनारायण लग्न लावणारा, त्याला भट म्हणतात. आणि भट्टाचार्य म्हणजे असणार वेदशास्त्र संपन्न, चार वेदाची संहिता वाचता येते, 18 पुराण माहीत आहे, 6 शास्त्र ज्याला माहीत आहे, सर्व संतांचा स्टडी आहे, अभ्यास आहे, असा जो असतो त्याला भट्टाचार्य म्हणतात. रामेश्वर भने रामेश्वर भट्ट द्विजा, डबल ट ला ट येते, आणि सिंगल ट म्हणजे हे सत्यनारायण करणारे ब्राह्मण मंडळी. सत्यनारायण आटपला की तांब्यामध्ये प्रसाद घेऊन यायचं, हे भट असणारे आहे. वेदशास्त्र संपन्न असतात, ज्ञानी लागतो माणूस असणार काय? म्हणून ज्ञानोबरायांनी असणारा हा जो ग्रंथ असताना दिलेला आहे, हा तुमच्या आमच्यासाठी सर्वांसाठी असणार आहे. ज्ञानियाचं समाधान होईल, एखादा ज्ञानी असेल त्याचं समाधान होतं या ग्रंथामध्ये, एखादा पंडित असेल त्याचंही समाधान होतं याच्यामध्ये. आणि सर्वसाधारण तुम्ही आम्ही असणारे साधक आहो, त्या साधकाचं समाधान असणार होतं की बाबा कलौ नास्तैव हरी कीर्तना. या कलियुगातलं असणारं ही साधन आहे. कलियुगामध्ये असणारी बाकीची अवघड साधनं करायची नाही. कृतयुगादी शमदमादी साधन भागवतामध्ये वर्णन आलेलं आहे. कृतयुगामध्ये शम दम उपरम तितिक्षा, आता हे शब्दच आपल्याला ऐकलेले नाही. मग त्याचं आचरण करायचं म्हटल्यानंतर ते फार तंतोतंत आहे. तंतोतंत आहे, त्याला फार नियमित असणारा साधक लागतो. दररोज 7 वाजता तो दर्शनाला गेला पाहिजे, त्याची संध्या झाली पाहिजे, त्याची आरती झाली पाहिजे, त्याचं पठन झालं पाहिजे, त्याचा पाठ झाला पाहिजे. तर हो, नियमा नटळे निर्धारी, अशा पद्धतीने आपल्याला प्रापंचिक जीवनामध्ये ते शक्य नाही. कधी अगोदर अर्धा तास आपण दर्शन करू, पाठ पूजा पाठ करू, किंवा अर्धा तास नंतर किंवा 2 तासानंतर करू, आपल्या आपल्या असणाऱ्या सवडीने आपण ती भक्ती करत असतो. त्या त्या सवडीने ती भक्ती नियमाला न बांधणारा, आणि म्हणून ते हे नियमाने असणारी वाटचाल करणारी आहेत, हे दुर्लभ सांगितलेली आहे, दुर्लभ सांगितली.
मनामीति प्राणी दुर्लभ। नित्य नियमाला असणारा, वाटणारा, साधना करणारा दुर्लभ आहे। आपण त्याच्यामध्ये अत्तर बसत नाही। आपल्या प्रापंचिक जीवनामध्ये, व्यावहारिक जीवनामध्ये व्यवहार मागे पुढे होत असताना, प्रपंचातला असणारा व्यवहार मागे पुढे होत असताना, कामधंदा मागे पुढे होत असताना, आणि म्हणून ते तो आम्हाला सूट असणारी दिलेली आहे। कामामध्ये काम, काम कामामध्ये काम काही म्हणा राम राम जाईल भव श्रम सुख होईल दुःखाचे। तुम्हा आम्हाला सुख दिलेली असणार संतांनी, शास्त्रांनी करघ्या असणारा शेतकरी वर्ग आहे, सामान्य वर्ग आहे, याच्यावर देशाची धुरा याच्या खांद्यावर आहे। देशाला जगवणारा हा शेतकरी आहे, देशाला जगवणारा हा तर धंदा करणारा आहे, व्यापारी आहे। मग याच्या हातामध्ये सगळ्यांचं जीवन असणार आहे। म्हणून त्या शास्त्रांनी संतांनी थोडी ढील दिली तुम्हा आम्हाला, ब्रह्मचारी वानप्रस्थ आणि संन्यास यांना ढील नाही, त्यांना असणारा माप नाही, संन्यास आश्रमाला सुद्धा माप नाही। शुक्लक प्रायचित्तच घ्यावं लागतं त्याला, संन्यासी शुक्लक प्रायचित्त घ्यावं लागतं, वानप्रस्थ चुकला प्रायचित्त घ्यावं लागतं, ब्रह्मचारी चुकला प्रायचित्त घ्यावं लागतं, पण ग्रस्त आश्रम नाही। ग्रस्ताश्रमातल्या जीवाला सगळ्या शास्त्रांनी, वेदाने, श्रुतीने, पुराणाने, संतांनी, ऋषीमुनींनी सगळ्यांनी थोडस असणारं स्वान केलेलं आहे, थोडं ढिल्ल ठेवलं असणार की बाबा असणार एखाद्या वेळेस असणारा तो साधनारूढ आहे, साधनारूढ आहे, पण साधनारूढ असलेला साधक त्याच्या जीवनामध्ये शरीर विकृती आहे, शरीर आहे, कथा करायची, भजन करायचं ते शरीरावर अवलंबून आहे, कथेची सामुग्री देह अवसानावरी, देहामध्ये अवसान लागतं ना, कथा करायची, मृदंग वाजायचा ताकद लागतं, टाळ वाजायचं ताकद लागतं, पायवारी करायची ताकद लागतं, प्रतिकार शक्ती लागते, प्रतिकार शक्ती असणारी लागते। म्हणजे ही प्रतिकार शक्ती सगळ्यामध्ये नाही ना, रक्त सांडलेलं रोडवर एखाद्याला दिसलं तर त्याला चक्कर येते, याला आपल्या मध्ये तो स्टॅमिना नाहीये। बाकीचे लोक दररोज कापतात, त्यांना काही वाटत नाही, त्यांची नजर मिलेली आहे। डॉक्टर दररोज कापतात माणसाला, ऑपरेशन करणं म्हणजे कापूनच येते, आपल्याला येऊ देत नाही मध्ये का बरं, आपणच बेशुद्ध पडून कापले पाहिले। तुमच्या डोळ्याला असणारा तो अभ्यास नाही तेवढं तुमचं हार्ट मजबूत नाही, हो त्याला असणारी सवय लावली पाहिजे, सवय लागता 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 लागता, मग किती ऍक्सिडेंट झालेला असला तरी सुद्धा असणारा आपली बीपी कमी जास्त होत नाही, त्याला आपण मदत करू शकतो, पण ज्याला ती चालत नाही त्याने थांबायचंच नाही, असं करून घ्यायचं निघून जायचं, स्टॅमिना आहे, हो त्या ठिकाणी असणारा अधिकार असणारा नाही प्रत्येकाला नाही। म्हणून साधना करत असताना साधकाला एक सुंदर प्रकारचं असणारं नियोजन केलेलं आहे,
या शास्त्रानी संतांनी। मंगलमय जीवनाला जर बनवायचं असेल, जीवनाला मंगलमय बनवायचं असेल, तर या जगतामध्ये मंगलमय एकच वस्तू आहे, त्याला गॉड्स पॉवर्स म्हणतात, ईश्वर शक्ती असते, एकच ईश्वर शक्ती आहे। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड ध्वजाः, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलायतनो हरिः। पवित्राणां पवित्रयो मंगलानां च मंगलम, दैवतं देवतानां च भूतानां यो व्यपिता। गीतेमध्ये वर्णन आलेलं आहे, शास्त्रामध्ये वर्णन आलेलं आहे, मंगलामध्ये मंगल सकळ मंगळ निधी। पावित्र्याचा साठा, मंगलाचा साठा असतो, अमंगलालाही मंगलत्व करण्याची ताकद त्या नामामध्ये आहे। मंगल मंगल अपवित्रालाही पवित्र करण्याची ताकद आहे। म्हणून शम दम उपरम आणि तितिक्षा हे कृतयुगातली साधन आहे, त्रेतायुगातली साधन वेगळी आहे, द्वापार युगातली साधन वेगळी आहे। ते साधन या शरीराला योग्य नाही, या तुमच्या संसाराच्या प्रॉपर्टीला योग्य नाही,
ती तुमची प्रॉपर्टी, तुमचं आयुष्य, तुमचं शरीर साथ देऊ शकत नाही त्या साधनेला. आणि म्हणूनच त्याने कृतयुगाचं चिंतनच त्याने केलं. कृत त्रिता द्वापार, कलियुगाचं चिंतन केलं. तर कलियुगाचा सर्वे केल्यानंतर या कलियुगातल्या मानवाला 100 वर्ष आयुष्य, त्याच्यामध्ये 25-25 विभाजन झालं. बालपण गेली नता, तरुण दशे विषयी व्यथा, वृद्धपणी प्रवर्तली चिंता, मरे मागुता जन्म धरी. आता कोणतं आयुष्य परमार्थ करण्यासाठी सांगा. एखाद्या माणसाला जर म्हणलं आपण माळ घाला ना, तुम्ही म्हातारपणी घालू, म्हणजे म्हातारपण येईलच असं तुम्हाला निश्चित निश्चित माहित आहे का? बर, म्हातारपण जे आहे तर ते म्हाताऱ्या झालेल्या माणसालाच विचारा कस काय चालू. म्हणतो हा हा हा, मला वाटलं कीर्तनाला चालले. म्हणजे आपण एक बोला ते दुसरंच बोलू, म्हणजे ऐकायला येत नाही. ब्रेन ट्युमर म्हणतात त्याला, ब्रेन ट्युमर झालेला आहे. ब्रेन ट्युमर झाल्यानंतर याच्यातली वायरिंग बस्ट होऊन जाते, बस्ट. आणि वायरिंग बस्ट झाल्यानंतर आपण जावा भेटायला. मी कैलासगिरी महाराज, हा रामभाऊ रामभाऊ, बर रामभाऊ को म्हणा म्हण मग आपण म्हणा कैलासगिरी महाराज भेटायला आलो तुम्हाला, हा हा रामभाऊ रामभाऊ. कांदे लावले का? दुसरं बोलत होते. आपण एक बोला ते दुसरंच बोलत होते. त्याला ब्रेन ट्युमर असतात म्हणतो, कारण याच्यामध्ये 72,000 नाडे आहे, 72,000 वायरिंग आहे, 72,000 वायरिंग असणारी आहे. याच्यामध्ये एक जरी वायरिंग बस्ट झाली तर ती लवकर कॅम्प्युटरला सापडत नाही. MRI केला तरी त्याच्यात लवकर सापडत नाही ती. म्हणून डोक्याचं ऑपरेशन अवघड असतं, बाकीचं कुठलं ऑपरेशन केलं तरी काही होत नाही माणसाला, मरत नाही माणूस. डोक्याचं इथून एवढं, शिर सलामत तर पगडी 50 असं जुनं म्हणे. म्हणून शिर सलामत राहण्यासाठी मी 14 वर्ष मोटरसायकल वापरले, सगळ्या गाड्या, पण हेल्मेट शिवाय वापरलीच नाही. हेल्मेट शिवाय मी गाडीवर स्वार झालोच नाही. हेल्मेट महत्वाचं आहे, गव्हर्नमेंटच्या नियमाला पाहू नका, हे आपल्या संरक्षणासाठी चांगलं आहे. पडलं तरी डायरेक्ट मेंदूला मार लागत नाही. एकदा मेंदूला मार लागला आणि तो कॉमात गेला, किती पैसे खर्च करा, हे झालं ऑपरेशन, मग दुसरं ऑपरेशन, दुसरं झालं तर तिसरं, त्याच्यात किती वायरी तुटून जाते मधले. एक आत्ता मी मुलाला भेटायला गेलो होतो मागच्या महिन्यात, जवळजवळ 7.5 लाख रुपये घातले ते मान बापानी, एकच मुलगा, काहीच नुसत चुकला तर गोळा पडेल. बोलत नाही, चालत नाही, वळ घेत नाही, पाहतो पण वळ घेत नाही, हात पाय येत नाही, हालत नाही फक्त थोडीफार. गेलं ते आता 2-3 ऑपरेशन झाले, त्याच्यात साऱ्या वायरी बस्ट होऊन गेले. पण त्या वायरींचा सट मिळत नाही कुठं, जसं या टी व्ही आहे तसं सट मिळतो. आता ते शोल्डर करत बसत नाही, ते फेकून देतात ते वायरिंग, आणि सट आणतात आणि ते एका देशीला घालून दिले झाले टी व्ही चालत. ते वायरिंगचा सट नाही मिळत ना. भगवंताचं प्रोडक्शन आहे, मेन इन गॉड्स प्रोडक्शन. भगवंताचं प्रोडक्शन असणार आहे. भगवंताच्या प्रोडक्शनमध्ये ढवळाढवळ करायची नाही. दांडामध्ये गवाळ आलं तर फक्त काढता येतं तुम्हाला. एनजीओप्लास्टी म्हणजे काय? दांडात गवाळ आलं तर त्याच्यात स्प्रिंग टाकून द्यायची, बदलं साफ करून घ्यायचं, स्प्रिंग टाकून द्यायची, रक्तवाहिनी सुरू होती, माणूस जगतो.
रमेश बाबा जी झाले, एनजीओप्लास्टी माझी झाली 19 एनजीओप्लास्टी बायपास म्हणजे जास्त जर ब्लॉकेज असले तर बायपास होत नाही, इकडे दाणार पाणी आणतात इकडं, इकडं आपल्या पोटरीची सचिव साहेबांनी सांगितलं मला गंगापूरच्या, ते म्हणजे एक डॉक्टरनं सांगितलं मला मुंबईला का भगवंतानी एक्स्ट्रा नाडी बसवलेली पोटरीला, ती पोटरीची रक्तवाहिनी जरी कट करून इथं बायपासला वापरतात ती, ती जरी कट झाली तरी पाय वाळत नाही, काही संशोधन आहे भगवंतानी त्या काळामध्ये असणारी हे एक्स्ट्रा मटेरियल त्याचं ठेवलं. तसं हार्ट अटॅकच्या खोलीमध्ये रूममध्ये आणि इंजेक्शन चिटकवलेले असतात असे भिंतीला, हायटेकचे इंजेक्शन ते पॅकच असतात पॅकिंगमध्ये, ते वडायचे मग टोचायचं तसं नाही, ते नुसतं शिलका आलं की टोचलं, पण त्या खोलीत असतात ते. मी बाबांना हायटेकला घेऊन गेलो ना आधार हायटेकला, त्यावेळेस बाबांना हायटेक आलो होतो, त्यावेळेस त्या खोलीमध्ये 10-20 इंजेक्शन भिंतीला चिटकेल होत्या. मी म्हटलं सर इंजेक्शन तर चिटकवलेली ती म्हणे घेतलं का टोचलं पायचं काम नाही म्हणे, हायटेक म्हणजे हा अतिजलद असतो याला वेळ जास्त नाही, त्या बाटलीतून ते इंजेक्शन ओढायचं ते औषध आणि मग ते टोचायचं एवढं वेळ नाही ना आपल्याला. हॅटेक म्हणजे आता आलं असला झटका आला घुसकी दिली गेलं त्याच्या आत औषध सुरू झालं पाहिजे तुमचं. भगवंतानी हे नियोजन करून ठेवलेलं आहे बायपासचं, नाही तर एक नाडी दोन्ही पोटरेला दोन नाडे रक्तवाहिनी म्हणतात त्या, आणि थोडीशी जाड रक्तवाहिनी सगळ्यापेक्षा, तर त्यावेळेस असणार तिथं एक्स्ट्रा आहे, ती जरी काढली तरी पाय वाळत नाही, पायाला रक्त पुरवठा चालू राहतो बाकीच्या उपवाहिनीद्वारे. भगवंतांनी त्या काळामध्ये करून ठेवलेलं आहे, म्हणून भगवंताचं प्रोडक्शन आहे, भगवंतांनी दिलेलं शरीर आहे, सुंदर आहे, चांगलं आहे, खूप सुंदर असणार आहे. जोपर्यंत तो चांगलं कार्यरत आहे तोपर्यंत आपण आपल्याला त्याची किंमत वाटत नाही. पाय मोडल्यानंतर काय किंमत राहते परिचय विचारून यांना, मोडतोड शरीराची झाल्यानंतर आमचे महाराजांना विचार त्रास असणार होतो, त्रास कार्यक्रमामध्ये काही वाटत नाही पण घरी गेल्यावर एक झोप झाल्यावर ते असं असते असते त्रास होतोच नाही असं नाही. म्हणून शरीर असणार जोपर्यंत असणार चांगलं आहे त्या शरीराला सहन होईल, शरीराला करता येईल, शरीराची असणारी जी काही ताकद आहे त्या पद्धतीने असणार. समजा एखादी गाडी असणारी 20 टनाची गाडी आहे, त्याच्यात 30 टन जर टाकलं तर ते चाक बष्ट होईल ना, तर बेरिंग जाईल ना, तर मधला रॉड जो राहतो त्याला काय म्हणते लांबच जॉईंट जॉईंट तुटल्याशिवाय राहत. काही गाडीचे जॉईंट असणारे पुढं असतात, काही जे मागं असतात, मागचं जॉईंट बरा खाली घसडत चालत, पुढचं जॉईंट असला तर ती गाडी पलटी होती. म्हणजे पहा आता जास्त असणार त्याच्यावर भार दिला तर ते त्या पद्धतीने असणार. तसं शरीर आहे, शरीराला असणार या कलियुगातलं जे शरीर आहे, या कलियुगातल्या शरीराला झेपेल पचेल करता येईल त्याला फल मिळेल तो त्या साधनेतून रिवाज होणार नाही, मागे येणार नाही. सगळा सर्वे करून संतांचा सर्वे आहे, अधिकार तैसा गरुपदेश साहे ओझे त्यास तैसे देऊ, ज्याला जेवढं सहन होईल तेवढं देऊ, त्याच्यापेक्षा जास्त कशाला नोट करते साहे ओझे त्यास तैसे देऊ. म्हणून महाराज दिग्दर्शन करतात राजू बाबा, मग आमचा अधिकार कसं काय कळायचं त्यांना,
அதிகாரத்தை சாதாவியெல்லாம் மார்க்கு मार्ग दाखवलं तुम्ही आमचं आम्हाला मार्गदर्शन केलं पण आमचा अधिकार काय त्यांना काय माहिती आहे संतांना तुकाराम महाराजाला माहिती आहे का अधिकार आमचा कसा आहे प्रकाराचे तीन तुकामने केली जन सात्विक आहे राजेश आहे तामस आहे हे कसं काय कळलं त्यांना महाराज म्हणतात ते प्रॅक्टिकल करायला लावतात त्यांना साधक साधनेत आला त्याला प्रॅक्टिकल करायला लावतात समजा एखादा मनुष्य असणारा तो बिडकी स्टॉपर उतरला आता त्याला जायचं रांजणगावला रांजणगावला जायचंय पण साधन काही नाही त्याच्याजवळ बॅग होती तो मुंबईला आला बॅग होती त्याच्याजवळ हाय फाय टाय होता तो एका माणसाला असणारी विचार इंदापुरी बाबाला विचारलं मला रांजणगावला जायचं किती वेळ लागेल इंदापुरी बाबा म्हणे व्हा पुढं व्हा पुढं पुढं व्हा पुढं व्हा पुढं व्हा म्हणल्यानंतर त्याला वाटलं ही खेडेगावची येडीच राहती आम्ही विचारलाय लोक किती वेळ लागला रांजणगावला जायला हे म्हणते पुढं व्हा चालू लागा चालू लागा अरे बाबा आम्ही चाललेलोच आहे पण हे विचारलं किती वेळ लागल ते थोडस त्याला बी राग आला ते म्हाताऱ्याचं जर थोडी स्पीड वाढली त्याला तडा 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 निघल थोडं 10-20 पावलं गेल्याबरोबर त्यांना कळलं आणि त्यांनी उभं केलं ओ साहेब उभारा काय पावलं तेव्हा त्यांना विचारलं तेव्हा सोयरीने सांगितलं ना आता उभं करून केलं मला उभं राहा म्हणे उभं राहा हेच म्हातारा इंदापूर बाबा त्यांच्याकडे गेले आता तुम्ही 20 मिनिटांमध्ये रांजणगावला जाणार बरं मग पाहिलं ना सांगितलं असत होत ते म्हणे तुमची स्पीड कसं काय मला इकडं नव्हती ना बघ आता तुम्ही तडातडा चालायला लागली ह्या स्पीडनं जर गेली तर 20 मिनिटात तुम्ही जाणार म्हणजे त्याची स्पीड कळाली आणि मग यांनी टायमिंग सांगितलं 20 मिनिटात झालं तसं तुकोबाराय शब्द म्हणतात चालत आहे मग कळून तो चालला मग कळालं त्यांना काही एवढ्या वेळात जाणार नाही तसं अधिकार कैसा कर उपदेश अधिकारापर्यंत असणारा उपदेश तुम्हाला आम्हाला केला हो पण या ज्ञानोबरायांनी तर या ग्रंथामध्ये पहिल्या अभंगामध्ये जी साधना तुम्ही आम्हाला सांगितलेली आहे याच्यामध्ये ज्ञानाला सुद्धा साधना ही करता येणे जरुरी आहे साधकाला सुद्धा ही साधना करता येणे जरुरी आहे शेतकरी वर्ग असेल त्याला सुद्धा साधना करता येणे जरुरी आहे व्यापारी असेल त्याला सुद्धा साधना ब्राह्मण क्षत्रिय वैश्य या सगळ्यांना ती साधना असणारी करता येण्याजोगी असणारी आहे आणि सर्व ठिकाणी करता येते त्याला काळाची वेळाची कशाची कशाची साधनाची जागेची कशाची असणारी आणि प्रतिबंध नाही काळ वेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाय Yeah.
Thank you.